चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा शहरात असलेल्या इन्फंट जीजस शाळा वसतिगृहात अल्पवयीन आदिवासी मुलींवर अत्याचाराच्या प्रकरणाने जनमानस संतापले आहे. 6 एप्रिल रोजी हा प्रकार उजेडात आला. त्याआधी सुमारे 2 वर्षे गुंगीचे औषध देत मुलींवर अत्याचाराची मालिका सुरू होती असा तपास संस्थांना संशय आहे. वय वर्ष 8 आणि 9 विद्यार्थिनींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. वैद्यकीय तपासणीत अधिक विद्यार्थिनी यात पीडित असल्याचे आढळून आले आहे. आतापर्यंत 6 पालकांनी स्वतःहून या संदर्भात तक्रारी केल्या असून वसतिगृहाशी संबंधित अधीक्षक छगन पचारे, उपअधीक्षक नरेंद्र विरुटकर, महिला गृहपाल कल्पना ठाकरे आणि लता कन्नाके अशा 4 जणांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींचा 20 एप्रिल पर्यंत PCR मिळविण्यात आला आहे. दरम्यान या घृणित घटनेने महिला आणि आदिवासी संघटना संतापल्या आहेत. एकीकडे पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा प्रकरण हाताळण्यात बेपरवाई दाखवत असताना आज राजुरा शहरात ऐतिहासिक मोर्चा काढण्यात आला. पंचायत समिती कार्यालयापासून निघालेला हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. विदर्भभरातील आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. आदिवासी पालकांनी अत्यंत विश्वासाने आपल्या लेकी शाळा आणि संस्थेच्या ताब्यात दिले असताना त्यांच्यावर अशा प्रकारे अत्याचार होत असतील तर दोषींना फाशीची शिक्षा द्या, संस्थेची मान्यता रद्द करा, संस्थाध्यक्षांवर गुन्हे दाखल करा यावं अशा मागण्या मोर्चेकऱ्यांनी पुढे रेटल्या. हा लढा आपण दोषींना शिक्षा होईपर्यंत चालू ठेवू असा निग्रह मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केला. आदिवासी मोर्चेकऱ्यांनी मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, आदिवासी विकास राज्यमंत्री यांच्या प्रतिमा उंचावत त्यांचा निषेध केला. प्रवीण गोंगले, चंद्रपूर. शुद्ध पडले म्हणून मला फोन आला होता आणि लगेच आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला टाकण्यासाठी सांगितलं होतं, परंतु चोर नराधमानी त्यांना प्रायव्हेट दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं. त्याच्यात माझ्या नातेवाईकाची एक मुलगी आहे आणि मग आम्ही या तपासाच्या मागे लागलो आणि या तपासामध्ये 2 मुलींना गव्हर्नमेंट दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यात नेलं आलं, दुसऱ्या चंद्रपूरला. परंतु ज्या मूळ मुली होत्या त्या मुलींना म्हणजे त्याचे पुरावे वगैरे नष्ट करण्यात आल्या येण्याचा बराच प्रकार झाला आणि मग नंतर आम्ही एक एक मुलीला बयान नोंदवलं आणि जवळपास याच्यामध्ये अत्याचार झालेल्या 5 मुली परवाच्या दिवशीपर्यंत सिद्ध झाल्या होत्या. कालच्या तपासात काही मुली आहेत, या वसतिगृहात 130 मुली आहेत आणि या 130 मुलीवर आणि 2010-11 याच्यापासून तर आजपर्यंत याच्या आधी गेलेल्या मुलीवर सुद्धा अत्याचार झाला आहे असं माझं म्हणणं आहे. सर्वांची तपासणी करावी, संस्था चालकावर 88 अंतर्गत गुन्हा दाखल करावा, सोबतच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोस्को संस्था चालकावर आणि संचालक मंडळावर लावण्यात यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करते आणि तेव्हापर्यंत हा लढा चालू राहील जेव्हापर्यंत संस्था चालकाला अटक होणार नाही, कठोर शिक्षा होणार नाही, तेव्हापर्यंत हे नेहमी चालतच राहील. यासाठी इथे आम्ही आज मोर्चाचं आयोजन केलं आहे जिल्हा स्तरावर, नंतर महाराष्ट्र बंद आणि नंतर भारत बंदची घोषणा इथून देत आहे. जी झालेली घटना ही निषेधार्ह आहे. आम्ही नराधमांना खऱ्या अर्थाने शिक्षा व्हावी या तऱ्हेने सगळा पुरावा गोळा करताना पोलीस यंत्रणेला मदत करू आणि एवढंच नव्हे तर शेवटच्या टोकापर्यंत जे पडद्याआडचे हिडन हँड्स आहे त्या अशा आरोपींना शोधून काढायला पोलीस यंत्रणेला सगळ्या परीने मदत करू आणि सगळा पुरावा गोळा झाल्यानंतर कोर्टात त्यांना शिक्षा होईल आणि यांना यापुढे असं कोणी करायचं धाडस करू नये एवढी सगळी व्यवस्था प्रशासनाला